नमस्कार. मनात मानसशास्त्राची उत्कंठावर्धक रम्यसभा, लेखक अच्युत गोडबोले आणि प्रकाशित केलेला आहे मनोकास प्रकाशन, पृष्ठ क्रमांक 183 ते 188. जॉन वॉटसन. मला एक डझनभर निरोगी मुलं द्या, मला पाहिजे तशी त्यांची वाढ आणि संगोपन करू द्या, मग मी त्यांना डॉक्टर, वकील, कलाकार, व्यापारी एवढंच कशाला, एक भिकारी किंवा एक चोर सुद्धा बनून दाखवेन. त्यांचे पूर्वज कुठल्याही वंशाचे, व्यवसायाचे किंवा क्षमतेचे असले तरी त्यामुळे काहीच फरक पडणार नाही. मी मनात आणेन तसं या मुलांना घडवू शकेन. जॉन बी वॉटसनची ही वाक्य मानसशास्त्राच्या इतिहासात वारंवार उद्धृत केली गेली. जन्म 1978 आणि मृत्यू 1958. त्यानंपूर्वी सीबर्ड सारख्या प्राण्यांवर अनेक प्रयोग केले होते. प्राण्यांच्या वागणुकीवरून त्यांच्या मनोव्यवस्थेची विषयी अंदाज त्यांना बांधता येतात असे तो म्हणे. बिहेव्हिअरिझमचं जर अमेरिकेत मार्केटिंग कुणी केलं असेल तर ते वॉटसनच. तो हॉपकिन्स विद्यापीठात प्राध्यापक होता. वॉटसन हा एक चांगलाच निष्णांत सेल्समन होता. स्वतःच्या कल्पना तो इतरांना चांगल्या तऱ्हेने चांगल्याच पटून देत असे. त्याच्या त्या गुणांनीच तो बिहेव्हिअरिस्ट चळवळीचा नेता बनला. वॉटसन एखाद्या निष्णांत सेल्समनप्रमाणे अत्यंत अधिकारवाणीनं, ठामपणानं आणि आत्मविश्वासानं बोले. आजूबाजूला लोक असताना त्याचं व्यक्तिमत्व खूपच खुलून उठे आणि तो उत्सव मूर्तीच बने. पण त्याच्या या बाह्यरूपामागे एक अत्यंत असुरक्षित व्यक्तिमत्व दडलेलं होतं. त्याला अंधाराची भीती वाटे. त्याच्या भावना घोटलेल्या होत्या, पण कुठल्याही गंभीर भावनांच्या विषयी चर्चा सुरू झाली की तो तिथेच चक्क पळ काढे. प्राण्यांबरोबर जरी तो प्रेमाने वागत असला तरी माणसांबरोबर तो आपलं प्रेम कधीच व्यक्त करू शकत नसे. त्याच्या स्वतःच्या मुलांचे त्यांच्या लहानपणी त्यानं कधी पापेही घेतले नव्हते किंवा झोपतानाही त्यांना कधी जवळ घेतलं नव्हतं. त्याला त्याची दुसरी बायको आवडत असे, पण तिचा मृत्यू झाल्यावर तिच्याविषयी आपल्या मुलांशी संपूर्ण आयुष्यात तो एकही अक्षर बोलला नाही. जणू काही ती त्याच्या जगात कधीच नव्हती, अशा या त्याच्या विक्षिप्त स्वभावाचे आत्मपरीक्षण करण्यावर किंवा रुग्णानं स्वतःच्या भावनांविषयी डॉक्टरांपाशी उघडपणे बोलण्यावर विश्वास ठेवणाऱ्या फ्रॉइड सारख्यांच्या थिअरीजमध्ये त्याला रस न वाटणं हे नैसर्गिकच होतं. पण माणसांपेक्षा उंदरावर त्यानं प्रयोग करणं हेही त्याच्या स्वभावाला धरूनच होतं. वॉटसनची यशोगाथा खूपच रोचक होती. 1878 साली साऊथ कॅरोलिनामधल्या ग्रीनव्हिलमध्ये तो एक साध्या लहान शेतकऱ्याच्या कुटुंबात जन्मला. त्याचे वडील खूपच आक्रमक होते, पण आई मात्र खूप धार्मिक आणि शांत होती. त्यामुळे वॉटसनच्या समोर दोन परस्पर विरोधी आदर्श लहानपणापासूनच होते. त्यांच्यामध्ये अर्थातच त्याची खूपच ओढाताण झाली. वॉटसन 13 वर्षाचा झाला असताना त्याचे वडील दुसऱ्या एका बाईबरोबर घर सोडून निघून गेले. वडील सोडून गेल्याचेही त्याच्या मनावर खूपच परिणाम झाला होता. त्याच्या आईनं आपलं शेत विकलं आणि ती ग्रीनव्हिलला स्थायिक झाली. पण वॉटसनचं वागणं अजून खेडवळंच होतं, त्यामुळे त्याला नव्या जागी वर्गातली मुलं खूप चिडवायची. वॉटसन मग खूप वैतागायचा. या सगळ्यांमुळे शाळेत तो फारसा चमकला नाही. जेमतेमपासून तो पुढच्या इयत्तेत ढकलला जायचा. त्याचं त्याच्या मित्रांशी कधीच पटायचं नाही. वडिलांप्रमाणेच त्यालाही माऱ्यामाऱ्या कराव्याशा वाटत. एखाद्या मित्राबरोबर बॉक्सिंग करत असताना दोघंही रक्तबंबाळ होईपर्यंत तो ठोसे लगावतच राही. तो वंशद्वेष्टाही होता. तिथल्या काळ्या लोकांना पकडून तो बदडत असे. त्याला दोनदा अटकही झाली होती, एकदा वंशद्वेषाबद्दल तर एकदा बंदूक बाळगल्याबद्दल. वॉटसनच्या बंडखोर वृत्तीमुळे त्याची मतं धर्मसंस्थेच्या विरुद्ध झाली. तो दिसायला देखणा होता, त्यामुळे आयुष्यभर त्याची अनेक मुलींशी लफडी झाली. पदवी मिळाल्यानंतर वॉटसननं वर्षभर एका खोलीतल्या शाळेमध्ये शिकवलं. पण नंतर वॉटसननं शिकागो विद्यापीठात प्रथम तत्वज्ञानाचा अभ्यास केला आणि नंतर तो मानसशास्त्राकडे वळला. त्याच्या खिशात त्यावेळी फक्त $50 होते. तोपर्यंत त्याच्या आईचा
मृत्यू झाला होता आणि त्याच्या वडिलांचा तर पत्ताच नव्हता। अभ्यास करतानाच पैसे मिळवण्यासाठी वॉटसन अनेक लहान मोठी कामं केली। काही काळ वेटर म्हणून, काही काळ मानसशास्त्र विभागातला सफाई कामगार म्हणून, तर काही काळ प्रयोगशाळेतल्या उंदरांची काळजी घेणारा सेवक म्हणून असे अनेक उद्योग त्याने केले। या सगळ्यांचा त्याच्यावर खूपच ताण पडला। त्याला झोपच येनाशी झाली। त्याचा नर्वस ब्रेकडाऊन झाला होता आणि त्यातून बाहेर येण्यासाठी त्याला एक महिना दूर कुठेतरी जाऊन राहावं लागलं। 1901-2 मध्ये त्यानं त्याची डॉक्टरेट पूर्ण केली। लहान उंदीर ज्या तऱ्हेने शिकतात त्याचा आणि माणूस ज्या तऱ्हेने शिकतो याचा काही संबंध आहे याविषयीचा त्यानं प्रबंधही लिहिला। माणसांवर प्रयोग करायला वॉटसनला आवडत नसे, तो माणसांबरोबर खूपच अस्वस्थ असे, म्हणून त्यानं प्रयोगांसाठी प्राणी निवडले। वॉटसनच्या प्रगतीच्या मागे त्याच्या उच्च पदस्थांच्या ओळखींबरोबरच त्यानं केलेले उत्कृष्ट प्रयोग आणि त्याचं संशोधन हेही कारणीभूत होतं। त्याचे प्रयोग गमतीशीरच असत। एका प्रयोगात त्यानं एका चक्रव्यूहात उंदरांना सोडलं। त्या उंदरांना बाहेरचा रस्ता कसा शोधता येतो? जर त्या ठिकाणचे सगळे वास नष्ट केले तरी त्यांना तो रस्ता सापडतो का? त्या उंदरांचे डोळे बांधल्यावरही त्यांना तो रस्ता शोधता येतो का? जर उंदरांवर शस्त्रक्रिया करून त्यांची घानेंद्रिये निकामी केली तर त्यांना बाहेरचा रस्ता सापडतो का? त्यांची श्रवणेंद्रिये निकामी केली तर त्यांच्या शिकण्यावर काय परिणाम होतो? हे सगळं तपासण्यासाठी त्यानं बरेच प्रयोग केले। स्नायूंना ज्या संवेदना सेन्सेस होतात त्यांचा या शिक्षणावर खूप मोठा परिणाम होतो हे वॉटसनच्या लक्षात आलं। 1908-1912 दरम्यान मानसशास्त्राच्या मीटिंग्समध्ये वॉटसनने त्याचे निष्कर्ष मांडले। प्राण्यांच्या वागणुकीवरून त्यांच्या मनोअवस्थेविषयी अंदाज बांधता येतात असं तो म्हणे। त्यानं जेम्स अॅग्नेला यांनी स्वतंत्रपणे बिहेव्हिअरिझम हा शब्द निर्माण केला। 1913 साली त्यानं सायकोलॉजिकल रिव्ह्यू मध्ये याविषयी एक लेख लिहिला। त्या लेखाला आजही बिहेव्हिअरिस्ट मॅनिफेस्टो असं म्हटलं जातं, कारण या लेखापासून बिहेव्हिअरिस्ट विचारसरणी औपचारिकरित्या सुरू झाली। बिहेव्हिअरिझमचं तत्वज्ञान पूर्वीच्या इतर सगळ्या मानसशास्त्रांपासून वेगळं आहे असं त्याचं मॅनिफेस्टोमध्ये म्हटलं होतं। मानसशास्त्राचं उद्दिष्ट मुळी वागणुकीचा अभ्यास करणं हे असलं पाहिजे, जाणीवेचं नव्हे। हा अभ्यास वस्तुनिष्ठ रीतीने केला पाहिजे, आत्मनिरीक्षणातून नव्हे। वागणुकीविषयी भाकीत करणं आणि तिच्यावर नियंत्रण आणणं हे मानसशास्त्रानं साधलं पाहिजे। अशी 3 महत्वाची विधानं या मॅनिफेस्टोत लिहिली होती। आत्तापर्यंत मानसशास्त्रानं जाणीवेसारख्या व्यक्तिनिष्ठ गोष्टींवर लक्ष केंद्रित केलं होतं, वस्तुनिष्ठ गोष्टींवर नव्हे। त्यामुळे मानसशास्त्राला वैज्ञानिक दर्जा प्राप्त होऊ शकलेला नाही असाही आरोप वॅटसनने केला होता। पूर्वीचे ग्रीक तत्वज्ञ, मध्ययुगातले रॅशनलिस्ट एम्पिरिस्ट कॅन्ट, होम, जेम्स, फ्रॉइड आणि इतर अनेक जणांनी ही चूकच केली होती असं वॉटसननं जेव्हा सांगितलं तेव्हा मानसशास्त्राचं विश्व हदरूनच गेलं होतं। संपूर्ण मानवी भावनिक विश्व हे रिफ्लेक्स ॲक्शननं भरलेल्या यंत्रासारखं असतं असं वॉटसनने मानलं। जाणीव, मनावस्था एवढंच काय, पण मन असे शब्दही वापरणं वॉटसननं सोडून दिलं। वागणुकीचं निरीक्षण करता येत असल्यामुळे वागणूक हाच मानसशास्त्राचा पाया आहे हे वॉटसननं म्हटलेलं आहे। आणि एकदा आपल्या अभ्यास क्षेत्रातून जाणीव ही गोष्ट काढून टाकली की मग प्राणी आणि माणूस या दोघांवरही प्रयोग केले तरी ते सारखेच असं त्याचं मत झालं होतं। आणि मग प्राण्यांवर प्रयोग करणं सोपं म्हणून प्राण्यांवर प्रयोग करणं सुरू झालं। 1920 दशकातल्या मानसशास्त्रावर बिहेव्हिअरिझमचा प्रचंड प्रभाव पडला आणि हा प्रभाव पुढची 4 दशकं टिकला। या काळात मानसशास्त्रावरच्या चर्चांमध्ये, लेखांमध्ये, भाषणांमध्ये आणि संशोधनांमध्ये सगळीकडे बिहेव्हिअरिझम डोकायला लागला। बिहेव्हिअरिझमच्या मॅनिफेस्टोमुळे आणि वॉटसन हा सायकोलॉजिकल रिव्ह्यूचा संपादक असल्यामुळे त्याला अमेरिकन सायकोलॉजिकल सोसायटीचं अध्यक्षपदही मिळालं। वॉटसनचा अल्बर्ट बी या लहान मुलावर केलेला प्रयोग मानसशास्त्राच्या इतिहासात खूपच गाजला आणि त्यावर टीकाही तितकीच झाली। अल्बर्ट बी हा एका परिचारिकेचा जवळपास 11 महिन्यांचा मुलगा होता।
त्याचं आतापर्यंतचं आयुष्य चार भिंतींच्या चौकटीतच गेलं होतं. कधीही न रडणारा चांगला मुलगा असं सगळेजण त्याचं वर्णन करत निदान त्याची वॉटसन बरोबर गाठ पडेपर्यंत तरी. 1920 साली वॉटसन आणि त्याची सहकारी रोजली रेनर यांनी अल्बर्ट बीच्या मनात कुठल्याही केसाळ प्राण्यांबद्दल आणि वस्तूबद्दल भीती निर्माण करायचं ठरवलं. हा प्रयोग सुरू करण्यापूर्वी अनेक दिवस अल्बर्ट बीला एका टोपलीतून एक पांढरा उंदीर खेळायला दिला जाईल. अल्बर्ट बी त्याच्याबरोबर बराच वेळ खेळत बसे. नंतर वॉटसनने आपला कार्यक्रम बदलला. काही काळ गेल्यावर जेव्हा अल्बर्ट बी त्या उंदराला पकडायला गेला त्याचवेळी त्याच्या डोक्यामागं एका हातोड्यानं त्यांनी एक मोठा आवाज केला. अल्बर्ट बी तो आवाज ऐकून एकदम दचकला आणि घाबरला. त्याच्या चेहऱ्यावर प्रथमच भीती दिसली. काही दिवसांनी आता अल्बर्ट बी पूर्वीचा अनुभव विसरून गेला असेल असं वॉटसन आणि रेनर यांना वाटलं. त्यांनी आता पुन्हा अल्बर्ट बी समोर एक पांढरा उंदीर ठेवला. लगेच अल्बर्ट बीनं डावा हात पुढे करून तो पकडण्याचा प्रयत्न केला, पण त्यानं त्या उंदराला स्पर्श करताच त्या क्षणी वॉटसन आणि रेनर यांनी तो पोलादी दांडा कशावर तरी आपटून पुन्हा तसाच आवाज काढला. त्याबरोबर अल्बर्ट बी भीतीनं पुन्हा दचकला. त्यानं आपलं तोंड गादीत लपून घेतलं. उंदीर पकडणं आणि आवाजामुळे वाटणारी भीती यांच्या संबंधाचं समीकरण अल्बर्ट बीच्या डोक्यात आता हळूहळू पक्क व्हायला लागलं होतं. पुन्हा प्रयोग सुरू झाले. पुन्हा तो पांढरा उंदीर ठेवण्यात आला. यावेळी अल्बर्ट बीनं आपल्या उजव्या हातात उंदीर पकडण्याचा प्रयत्न केला, पण याही वेळी वॉटसन आणि रेनरनं त्या पोलादी दांड्याचा मोठा आवाज त्यावेळी केला. यावेळी अल्बर्ट बी पुन्हा गादीत तोंड लपून रडायला लागला. अल्बर्ट बीला सारखा त्रास होऊ नये म्हणून एक आठवडाभर त्याच्यावर काहीच प्रयोग केले नाहीत, पण त्यानंतर 6-1 वेळा पांढरा उंदीर ठेवणं आणि अल्बर्ट बी तो पकडणार तेवढ्याच त्या क्षणी त्या पोलादी दांड्यानं मोठा आवाज करून अल्बर्ट बीला घाबरून सोडणं हे चालूच राहिलं. आता मात्र उंदराचं दृश्य आणि भीती यांचं नातं अल्बर्ट बीच्या डोक्यात पक्क झालं होतं आणि शेवटी पांढरा उंदीर समोर दिसल्याबरोबर अल्बर्ट बी त्याला बघून पोलादी दांड्यानं मागे कुठलाच आवाज न करता सुद्धा घाबरायला लागला. त्याच्यामध्ये कंडिशन फिअर रिस्पॉन्स किंवा कंडिशन भीतीची प्रतिक्रिया निर्माण करण्यात वॉटसन आणि रेनर यांनी यश मिळवलं होतं. वॉटसन आणि रेनर यांनी त्यांचे प्रयोग आणि त्यांचे निरीक्षण चालूच ठेवले. अल्बर्ट बीनं त्याच्या भीतीचं जंटलायझेशन केलं होतं. आता त्याला अंगावर केस न असणाऱ्या कुठल्याही प्राण्यांची किंवा गोष्टीची भीती वाटायला लागली होती. ससा, कुत्रा, लोकरीचा कोट या सगळ्यांनाच अल्बर्ट बी आता घाबरायला लागला होता. एका महिन्यानंतरही त्याची भीती कायम राहिली होती. वॉटसन आणि रेनर यांनी अल्बर्ट बीला डिकंडिशन करण्याचा म्हणजे त्याच्या मनातली भीती काढून टाकण्याचा काहीच प्रयत्न केला नाही. त्यांनी त्यांच्या अहवालात फ्रॉइडची चेष्टा मात्र केली. लहानपणी अल्बर्ट बी त्याच्या आईच्या प्युबिक केसांशी खेळत असताना त्याला कोणीतरी रागवलं असलं पाहिजे आणि ती स्मृती त्याच्या मनात घोळत राहिली असली पाहिजे असंच एखाद्या फ्रॉइडवादी मनोविश्लेषक म्हणेल असं वॉटसननं त्या अहवालात कुचेष्टेनं म्हटलेलं होतं. आज हे असे प्रयोग करणं अनैतिक मानलं जाईल. त्या काळी अल्बर्ट बीला डिकंडिशनिंग न केल्यानं त्याचं मोठेपणी काय होणार याविषयी लोकांना खूपच भीती होती. कुठल्याही केस असलेल्या गोष्टीची भीती असणारा एक मानसिकरित्या असुरक्षित माणूस म्हणून तो मोठा झाला असेल असेही बऱ्याच जणांनी अंदाज बांधले होते. पण अल्बर्ट बीची आई या प्रयोगानंतर त्याच्याबरोबर दूर कुठेतरी राहायला गेली असल्यानं अल्बर्ट बीविषयी देशभर बराच काळ गूढ होतं. शेवटी अनेक वर्षांनी अल्बर्ट बीचा शोध घेण्याचं हॉल पी बेक या मानसशास्त्रज्ञानं ठरवलं. या रहस्यमय तपासाला तब्बल 7 वर्ष लागली. शेवटी याचा पूर्णपणे उलगडा झाला आणि त्याविषयी अमेरिकन सायकोलॉजिस्टमध्ये छापूनही आलं. त्याप्रमाणे अल्बर्ट बीचं खरं नाव डग्लस मेरिट होतं, पण त्याविषयीचे सगळे कयास खोटे ठरले होते. वयाच्या 6व्या वर्षी तो मेंदूत पाणी झाल्यामुळे 10 मे 1925 रोजी मृत्यूमुखी पडला होता. तो जितकी वर्ष जगला त्यापेक्षा जास्त वर्ष आम्हाला त्याला शोधायला लागली असं बेकनं त्याविषयी लिहून ठेवलं होतं. वॉटसनच्या प्रयोगांवर टीका जरी झाली असली तरी वॉटसननं बिहेव्हिअरिझमचा औपचारिकरित्या पाया घातला होता
यात शंकाच नाही. ही प्रयोग करत असतानाच वॉटसन रेनरच्या प्रेमात पडला. रेनर दिसायला सुंदरच होती. तो घरदार सोडून तिच्या बरोबर गावभर भटके. एकदा त्यानं रेनरसाठी लिहिलं एक उत्कृष्ट प्रेमपत्र वॉटसनच्या खिशात त्याच्या बायकोला म्हणजेच मेरीला मिळालं. वॉटसनची काही मुलींबरोबर प्रेम प्रकरण आणि लफडीपूर्वी झाली होती आणि मेरीनं त्याकडे कानाडोळाही केला होता. पण यावेळी मात्र वॉटसन रेनरमध्ये पूर्णपणेच गुंतला असल्याचं तिचं लक्षात आलं होतं आणि ते तिला अस्वस्थ आणि बेचैन करत होतं. वॉटसनला रेनरपासून दूर तर करावं, पण त्याचं भलतंच काहीतरी स्कॅन्डल होऊन वॉटसनच्या नोकरीवर परिणाम होऊ नये अशी काहीतरी युक्ती मेरीला करायची होती. एकदा वॉटसन मेरीला घेऊन रेनरच्या आईवडिलांकडे जेवायला गेला. त्यावेळी आपल्याला डोकेदुखी होते, थोडा वेळ पडलं की बरं वाटेल म्हणून मेरी रेनरच्या खोलीत जाऊन पडली. मेरीनं आत जातात रेनरची खोली आतून बंद करून घेतली आणि खोलीतली सगळी कागदपत्रे शोधली. यावेळी मेरीला वॉटसननं रेनरला लिहिलेलं अनेक प्रेमपत्र मिळाली. त्यात त्यानं रेनर बरोबरच्या शरीर संबंधाची उघडपणे वर्णन केले होते. मेरीनं वॉटसनला या प्रकरणाचा जाब विचारला आणि याबद्दल बॉम्बाबॉम्ब करण्याची धमकी दिली, पण वॉटसन रेनरला सोडायला काही तयार होणार. मेरीनं मग वॉटसन विरुद्ध घटस्फोटासाठी खटला भरला. वॉटसन आणि रेनर यांच्यातल्या प्रेमपत्राच्या प्रती मेरीनं फ्रँक गुडनाव या विद्यापीठाच्या अध्यक्षांकडे पाठवल्या. त्या काळी कुठल्याही प्राध्यापकाची अशी वागणूक विद्यापीठात भयानक वाईट मानली जायची. 1920 सप्टेंबर महिन्यात गुडगावून वॉटसनला बोलावून राजीनामा द्यायला सांगितलं. वॉटसननं तावातावानं स्वतःची बाजू मांडली, पण त्याला राजीनामा देण्यापासून गत्यंतरच नव्हतं. वॉटसन ऑफिसमधून तडक घरी गेला, बॅग भरली आणि न्यूयॉर्कला निघून गेला. क्षणार्धात त्याची दैदिप्यमान कारकीर्द अचानकपणे संपुष्टात आली होती. वॉटसननं नंतर रेनरशी लग्न केलं. त्याला तिच्यापासून 2 मुलंही झाली. न्यूयॉर्कमध्ये एक नवी नोकरी त्यानं पकडली. त्याला पगारही भरपूर होता. जी वॉल्टर थॉम्सन या मोठ्या नावाजलेल्या जाहिरात करणाऱ्या म्हणजेच ॲडव्हर्टायझिंग कंपनीत तो मानसशास्त्राचा सल्लागार होता. मानसशास्त्राची पार्श्वभूमी आणि विक्रेत्याचं कौशल्य या दोन्ही कौशल्यांचा वापर करून त्यानं डिओड्रंट्स, कोल्ड क्रीम्स, कॅमल सिगरेट आणि इतर अनेक गोष्टींसाठी चांगल्या जाहिराती केल्या. पॉन्ड्सच्या कोल्ड क्रीमच्या एका लोकप्रिय जाहिरातीत तर त्यानं स्पेन आणि रोमानिया या देशातल्या राण्यांनी या क्रीमविषयी काढलेले गौरवोद्गार मिळवले आणि वापरले होते. प्रत्येक लहान मुलाचं डायपर बदलल्यावर त्यांनी जॉन्सन अँड जॉन्सन कंपनीची बेबी पावडर वापरली पाहिजे हेही त्यांनी अमेरिकेतील आयांना पटवून दिलं होतं. मॅक्सवेल नावाची कंपनी कॉफी विके, ती खपावी म्हणून वॉटसननं कॉफी ब्रेक हे नाव ही कल्पना अमेरिकेतील ऑफिसेसमध्ये सर्वमान्य केली. यानंतर कंपनीच्या मोठमोठ्या मीटिंग्समध्ये वारंवार असे कॉफी ब्रेक्स व्हायला लागले. शैक्षणिक जगापासून दूर गेल्यावरही 1 दशक वॉटसन पुस्तक, लेख आणि प्रबंध लिहितच राहिला. बिहेव्हिअरिझमचा तो कट्टर पुरस्कर्ता होता. त्यात कुठेही प्रेम आणि तशासारख्या इतर भावनांना थाराच नव्हता. वॉटसननं आता प्रयोग करणं मात्र पूर्णपणे बंदच केलं होतं. 1930 नंतर त्यानं लिखाणही बंद केलं. आपल्या कनेक्टिकटमधल्या मोठ्या इन्स्टिट्यूटवर तो आणि रेनर राहायला गेले. तो आता तिथे शेती करणारा जेंटलमन फार्मर बनला. त्यांचा आयुष्य शांततेत सुखात चाललेला असतानाच अचानक रेनरला अतिसार झाला आणि तो वाढतच गेला. शेवटी ती अजून तिचीत असतानाच मरण पावली. 58 वॉटसनला याचा धक्काच बसला. यानंतर जाहिरातींच्या कंपनीत थोडंफार काम करणं त्याने सुरू ठेवलं, पण त्याचं जास्त लक्ष आता शेतीतच होतं. त्याचे यानंतरही अनेक स्त्रियांची संबंध आले, पण लग्नाचा विचार मात्र त्याच्या मनाला पुन्हा शिवला नाही. वय वाढत गेलं तसा तो स्वतःविषयी जास्तच निष्काळजी होत गेला. तो कसाही गबाळ्यासारखे कपडे घालायचा आणि वाटेल ते खायचा, त्यामुळे तो बराच लठ्ठही झाला होता. पण आता तो एकाकी बनत चालला होता. 1957 वॉटसन 80 झाला असताना अमेरिकन सायकोलॉजिकल असोसिएशन म्हणजेच APA त्याला त्याच्या मानसशास्त्रातील योगदानाबद्दल सुवर्णपदक देण्याचं ठरवलं आणि त्याला तसं कळवलं. वॉटसनला याचं खूप आश्चर्य वाटलं आणि आनंदही झाला. तो त्या घेण्यासाठी त्याच्या दोन्ही मुलांबरोबर न्यूयॉर्कला गेलाही. पण आपण स्टेजवर गेल्यावर आपल्याला अश्रू आवरता येणार नाहीत या कल्पनेनं
त्यांना आपल्या मुलालाच पदक स्वीकारण्यासाठी पाठवलं. सुवर्ण पदक मिळाल्यानंतर एकाच वर्षात वॉटसन मरण पावला. आज वॉटसननी मांडलेली बिहेव्हिअरिझमची तत्व तंतोतंत कोणीच मानत नाहीत. त्याच्या पुढच्या बिहेव्हिअरिस्ट मानसशास्त्रज्ञांनाही त्यामध्ये बदल आणि सुधारणा कराव्या लागल्या. पॅव्हलोवच्या कंडिशनिंग बरोबरच स्किनरच्या सारख्या नंतरच्या बिहेव्हिअरिस्टांनी ऑपरंट कंडिशन महत्वाची कल्पना मानली. फक्त स्टिम्युलस रिस्पॉन्स यांनी किंवा त्यांच्या साखळीनी मानवी स्वभाव आणि वागणूक यांचं पूर्णपणे स्पष्टीकरण मिळत नाही याचीही बिहेव्हिअरिस्टांसगट सगळ्यांची खात्री पटली होती. पण तरीही वॉटसनच्या क्रांतिकारी विचारांनी जवळपास अर्ध शतक एवढा काळ अमेरिकन मानसशास्त्रावर राज्य केलं हे मात्र खरं.